नमस्कार, मी पूजा. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मापसा येथील ॲक्टिव्ह मापसा सिटीजन्स असोसिएशन या कृतिशील नागरिकांच्या संस्थेने गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येच्या दिवशी याची व्यापक प्रमाणात कार्यवाही झाली. प्रत्येकी 2 रुपये या किफायतशीर दराने अर्थात प्रत्येकाला 10 रुपयात 5 नारळ देऊन मापसा येथील गणेश भक्तांना महागाईतून अल्पसा दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी सुद्धा आपल्या कुटुंबांसोबत गणेश चतुर्थी साजरी केली. या क्षणाचे काही फोटो त्यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटला शेअर केले आहे. डिचोलीत सार्वजनिक मंडळाच्या गणेश उत्सवाला उत्साहात प्रारंभ झाला असून कोविड महामारीच्या पार्श्वभूमीवर यंदा मंडळातर्फे 1.5 दिवस गणेश उत्सव साजरा करण्यात येणार आहे. मंडळाने पूजलेल्या मंगलमूर्ती गणरायाचे उद्या संध्याकाळी विसर्जन करण्यात येणार आहे. महामारीमुळे यंदाही जाहीर कार्यक्रमांना फाटा देण्यात आला असला तरी मंडळातर्फे ऑनलाईन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. डिचोलीमध्ये अनेक वर्षापासून नदी, नैसर्गिक तलाव यामध्ये गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात येत होते. परंतु शहरातील गृहनिर्माण वसाहतीत मात्र यंदाच्या वर्षी प्रथमच कृत्रिम तळे गणपती विसर्जनासाठी तयार करण्यात आले आहे. 1.5 दिवसाच्या बाप्पांचे विसर्जन प्रथमच या कृत्रिम तलावात करण्यात येणार आहे. एका वेळी जवळपास 30 मूर्ती या तळ्यात विसर्जित करता येऊ शकतील. केंद्र सरकारच्या माहिती व तंत्रज्ञान खात्याद्वारे जारी करण्यात आलेल्या देशातील विद्यापीठांच्या मानांकनात गोवा विद्यापीठाचे मानांकन घसरले असून ते 96 वर पोहोचले आहे. या वर्षीच्या तुलनेत मागील वर्षी ते 91 वर होते. राज्यातील 4,75,000 लोकांनी आत्तापर्यंत कोरोना प्रतिबंधक लसीचे 2 डोस घेतल्याने ते कोरोनापासून सुरक्षित झाले आहे. आरोग्य खात्याने जारी केलेल्या पत्रकानुसार राज्यात आत्तापर्यंत 16,37,000 एवढे लसीकरण झाले आहे. तर या होत्या गोव्यातील दिवसभरामधील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या पेजला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.